कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. चुकीच्या पद्धतीने झालेल्या नियोजनावरून पालकमंत्री नितेश राणे यांनी अधिकाऱ्यांना सुनावलंय. नशीब नारायण राणे साहेब आले नाहीत असं म्हणत त्यांनी यापुढे चुका सुधारली जाईल असं आश्वासन दिलंय. आता ह्या आमंत्रण पत्रिकेमध्ये माझ्याबरोबर विशेष अतिथी सन्मान्य नारायण राणे साहेब पण आहेत. आपलं नशीब समजा ते या कार्यक्रमाला आले नाहीत, नाहीतर माझ्या सकट काय अवस्था झाली असती हे कदाचित जे जे त्यांना ओळखतात त्यांना चांगल्या पद्धतीने कळलं असतं. आणि म्हणून मी संबंधित जे काय अधिकारी आहेत, ग्रंथालय प्रमुख आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे, त्यांना मी आवर्जून सांगेन की आमच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीच्या ग्रंथालयाचे कार्यक्रम घेण्याच्या अगोदर जिल्ह्याचा पालकमंत्री कोण आहे याबद्दल थोडी माहिती घेऊन अशा पद्धतीचे कार्यक्रम भविष्यामध्ये तुम्ही आयोजित करावेत हे आवर्जून तुम्हाला ह्या निमित्ताने सांगेन. आम्ही हातचं राखून ठेवणारे नाही आहोत, प्रामाणिक आहोत. आणि आमची अपेक्षा आहे की आमच्या राज्य सरकारने, आमच्या चंद्रकांत दादा पाटीलजींनी या जे या खात्याचे मंत्री आहेत, त्यांनी जेव्हा अतिशय चांगला जो आता निर्णय घेतलाय ते जिल्ह्यामध्ये ग्रंथ उत्सव झाले पाहिजे, वाचन संस्कृतीला खरं म्हटलं तर पुढाकार आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे. भावी पिढीला पण वाचण्याची सवय कशी लागेल तेही या ग्रंथ उत्सवाकडे येऊन आपल्या आवडीचे पुस्तकं घेऊन गेले पाहिजे. या स्तुत्य हेतूने हा खरं म्हटलं तर हा कार्यक्रम आणि ग्रंथ उत्सव आयोजित केला असेल. पण आता जे काही गैरसोय आपल्या सगळ्या जणांना झाली असेल त्याबद्दल मी निश्चित पद्धतीने आपली दिलगिरी व्यक्त करेन. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.